आणि माझी आई आलो आम्ही जंगलामध्ये म्हणजे रानात। बघू थोडेसे आंबे वगैरे काय भेटत आहेत का, लहानपणीची आठवण ताजी झाली। नमस्कार मित्रांनो, मी महेश शिंगळे आणि तुमचं स्वागत आहे ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। आवाज असा का, कारण की जस्ट उठलो आहे, फ्रेश झालो आहे आणि आजचा परतीचा प्रवास माझा जो आहे तो चालू होते। आणि इकडे बाईक्स वगैरे पूर्ण ऑल सेट आहे, ऑल सेट टू लिव्ह निघतो आता। बाकीचा आता काय मोठं व्लॉग चालूच होईल। आजचं डेस्टिनेशन जे आहे ते मुंबई, किंवा जर थोडा उशीर झाला तर माझ्या गावापर्यंत। चलो, असं बघायला गेलं तर देवगडच्या अपोजिट साईडला आहे। कालपर्यंत सगळीकडे असं समुद्र दिसत होता, पण इथे असं पठार आहे पूर्ण प्लेन, आणि इथून कणकवली 30-33 किलोमीटर आहे। विचार करतोय काय करू, आज वातावरण ना एकदम असं दमट वातावरण आहे, म्हणजे आळस येण्यासारखं वातावरण आहे। आमचं हॉटेल जे होतं ते मिठभावच्या इथे होतं आणि तिथून निघालो आणि नांदगावपर्यंत यायला लागलं, आणि नांदगाववरून हा हायवे फायनली भेटला आहे, मुंबई गोवा हायवे। खूप ऐकून होतं की सिंधुदुर्गाचे जे रोड आहे मुंबई गोवा हायवेचा तो व्यवस्थित प्रॉपर झाला आहे। जस्ट पेट्रोल फ्युलअप केलं आहे, फुल टँक केलं आहे, हवा चेक केले, आणि आता पुन्हा एकदा मचाएंगे। खरं सांगू ना, तर घरी जायच्या वेळेला आहे ना खरंच मूड नसतं यार। म्हणजे जोपर्यंत घरी पोचत नाही तोपर्यंत थोडं घरी गेलो सेटल व्हायला वेळ लागतो। बघूया, माझ्याकडे अजून 2-3 दिवस आहेत। तर राईडची अपडेट देतो। आता आम्ही खारेपाटण क्रॉस केलं आहे, ऑलमोस्ट राजापूर वगैरेला आहे, आणि टोल प्लाझाच्या नंतर एक हॉटेल आहे, हॉटेल अंकितामध्ये आम्ही ब्रेकफास्ट केला। ब्रेकफास्टमध्ये एवढे व्हरायटी नव्हते, जस्ट आम्ही सिंगल वडा घेतला। आम्ही तेलकट होईल म्हणून खूप कमी खाल्लं, आणि ना मी रिकमेंड पण नाही करणार आहे हॉटेल। जसं बाहेरून एवढं मोठं दिसतं पण तेवढं खास नाही आहे। सो म्हणजे ते वाईब्सच नाहीत की आपण पोट भरण्यासाठी तिथे थांबतो ना, तसं काय वाटलंच नाही, आणि स्वच्छता नव्हती। म्हणजे सीन असं झालं की मी त्याला बोललो की फॅन लाव, तर तो बोलतो फॅन चालू आहे तिथं बसा बोलतो। तसं येड चल असं चल। आणि आता मी रत्नागिरीमध्ये ते इकडे अंडर कन्स्ट्रक्शन आहे, बट ती सवय झालेली होती मस्तपैकी 4 लेनची, आणि आता हे सिंगल लेनवरती मग थोडं कवर आणि डिस्टन्स कवर करायला थोडा टाईम जातो। नाहीतर मस्तपैकी मेंटेन 90चा स्पीड मेंटेन ठेवलेला, म्हणजे इने ॲव्हरेज पकडला तर जर तशी रोडची कंडिशन असती तर। आता 50-60 वरती खेळतो आहे। हा रूट मी पहिल्यांदा केला आहे, आणि यार म्हणजे मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे इथं, तर काय नामोनिशाणच नाही, काहीच म्हणजे काहीच नाही आहे। आईला सर्व माझ्या ह्या पूर्ण राईडमध्ये सर्वात खराब रोड हाच होता आत्तापर्यंत। आता बाकी आपले रोड चांगले भेटले, राजापूरपर्यंत ओके होता रे। हां, अरे म्हणजे हा मधला हा आपण सिंधुदुर्गातून बाहेर पडलो ते सिंधुदुर्गात रोड भारी झालेत, फॉरेनला आल्यासारखं, फॉरेनला आल्यावर काढला। तो ऑन द वे एक संगमेश्वरला आम्ही पोचलो, आणि एक दुपारचा आमचा जो लंच होता तो झाला आहे प्रॉपर गणेश कृपामध्ये। आणि गणेश कृपाचं मी असं ऐकलेलं फक्त की मोदकसाठी फेमस आहे। सो मग संदेशने सजेस्ट केलेलं, आणि मोदक वगैरे घेऊन चाललो मी म्हणजे एक आठवण म्हणून। म्हणजे कोकणात गेल्याला काहीतरी बोलतात ना आणायचं तसं। तर आता संदेश जाईल त्याच्या घरी जाईल, आणि मी पुढे। तर संदेश मजा आली, आपण एकत्र किती 4 दिवस होतो आहे। हो 4 दिवस कोकण फिरलो, मला एक रायडिंगचा एक्सपिरियन्स मिळाला। मी एकटा एवढ्या सगळ्या लांब फिरू नसतो, आता मला एकटा जायला कंटाळा आला आहे, बट ठीक आहे जावं लागतं। पण मी एकटा फिरू शकलो नाही। आणि हो, जेवढे माझे व्हिडिओ जसे झाले तसे ह्याच्या चॅनलवरती सुद्धा, तर ह्याच्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा, आणि प्लीज आणि जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा। 2-3 लाख आपल्याला सबस्क्रायबर आता 1.5 लाख होतील मे बी व्हिडिओ येतात तुझे आता केलं होती। चलो ओके, बाय बाय। चल, तो संदेश गेला त्याच्या घरी, आणि आता सोलो राईड चालू झालेली आहे। यार रोड असा रोड पाहिजे यार, खूप रोड खराब होता रत्नागिरीमध्ये। हे भावकीची भांडणं आहेत वाटतं इकडे।
जसं मी चिपळूणमध्ये पोचलो आणि मला वाटलेलंच की घाटाचं काहीतरी काम असल्यामुळे तो बंद असणार, तर हे सर्व जे वाहतूक आहे ती आतल्या गावातून वळली आहे आणि हा आतल्या गावातला रोड मुंबईला जातो निकाल अजून पण इतका कन्फ्यूज आहे ना की जाऊ की नको, कारण मी पोचलो आता भोसते घाटात, म्हणजे ऑलमोस्ट उतरलो आहे आणि आता भरणा नाका येईल खेडमध्ये. मला पुढे 2 मिनिटावरती एक टर्न घ्यायचा जो घरी जाणार आणि सरळ गेलो तर मुंबईला जाणार. तर मी आजची रात्र माझ्या आईवडिलांसोबत हे ते गावी स्पेंड करतो आणि उद्या सकाळी मॉर्निंगला मुंबईला निघतो, असा माझा फायनल आता डिसिजन झालं आहे. सो पुढे जाऊन मला एक राईट टर्न घ्यायचा आहे आणि मग मी पोचणार माझ्या घरी. इथून जवळजवळ एक 10-1 किलोमीटर आहे. काल जसं मी तुम्हाला सांगितलं की पहाटे मी इकडून मुंबईला निघेल, बट पहाटेची आता दुपार व्हायला आली तरी मी इथेच आहे, कारण की 12 तासाची तब्बल मी कंप्लीट झोप घेतली. बघा कसं आहे माहिती आहे का, कितीही आपण लक्झरियस हॉटेलमध्ये राहिलं तरी घरी आल्यावरती जी झोप असते ना ती घरी आल्यावरतीच कंप्लीट होते. ये बड़ी अच्छी बात कही आप. या 2-3 दिवसाची झोप आहे ती पूर्ण कंप्लीट करून घेतली आणि आता वाजल्यात 11:30. तर आत्ता मी निघणार आहे उद्या, आणि उद्या मला निघावंच लागेल कारण की परवापासून मला जॉईन व्हायचं ऑफिसला. आहे तुला काय नको फणस का नको घरी खाऊया. चांगले काफा फणस गोड आहे गोड. कालपासून वातावरण एकदम आभाळ आहे, म्हणजे ऊन कमी आहे. अशी न्यूज ऐकली की चक्रीवादळ वगैरे काहीतरी कुठल्या तरी बंगालच्या उपसागरामध्ये आहे, त्यामुळे वातावरण थोडं कोकणामध्ये ढगाळ राहील आणि मुंबईमध्ये पण हीच परिस्थिती आहे. आजी येतेस मुंबईला नाही का? मला कंठाळ आजीला मुंबईला कंटाळा येतो. तुला का कंटाळा येतो पण? बस आता तू पंढरपूरची तिकीट काढली? कुणी आम्ही काढले. कशाला पंढरपूरला जा. चल. नाही रे बाबा, मग मुंबईला चल. नाही आपल्याला झोपायचं नाही. का झेपणार नाही? आता चालाय का चालायचं का त्याच्यामध्ये? चालून जायचं. सकाळपासून पावसाचं वातावरण इतकं भयानक होतं ना, आणि आत्तासुद्धा तसंच वातावरण आहे. झोप पण मस्त लागली, झोप पूर्ण झालेली नाही. वाजलेत संध्याकाळचे बरोबर 4:45 आणि मी आणि माझी आई आलो आम्ही जंगलामध्ये, म्हणजे रानात. बघू थोडेसे आंबे वगैरे काय भेटत आहेत का. लहानपणीची आठवण ताजी झाली. आम्ही ज्यावेळी लहान होतो आणि मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गावी यायचो ना, त्यावेळी जेवढे पण मुंबईवरून पोरं आले तेवढे आम्ही सर्व घरातून आपल्या टोपल्या घमेल्या काय घेऊन यायचो आणि सकाळी उठल्यानंतर पहिला रानामध्ये जायचो की रात्रीच्या हवेने वाऱ्याने जे काही आंबे पडलेत ते मिळतील आणि ते गोळा करायच्यानंतर आम्ही कॉन्ट्रीब्यूट करायचो. ही मजा होती. पण त्यावेळी वाटा ज्या होत्या रानातल्या त्या प्रॉपर होत्या. आता वाटा नाही आहेत कारण माणसांची वर्दळ ही राहिलेली नाही आहे आणि गुरं वगैरे पण नाही आहेत सध्या, त्यामुळे वाटा ह्या बुजून गेल्यात. मी पण भरपूर वर्षाने आलो आता रानामध्ये. रानात आहे ना फक्त आंबेच नाही तर त्यावेळी करवंद असतील, काजू तर प्रॉपरली हे घराच्या मागेच असायच्या. करवंदानंतर आंबे आणि कोकम जे असायचं ना ते कसं म्हणजे एक प्लेस असायची तिकडे कोकमाची झाडं भरपूर होती आणि ती तोडायची. अशी भरपूर सारी मजा यायची ॲक्च्युली. आता काय राहिलेलं दिसत नाही. आई आहे माझ्यासोबत, ती अशी काहीतरी जाळासाठी लाकडं गोळा करते. करवंद आहेत ना ते प्रॉपर पिकलेले नाही आहेत आणि हे सगळे वाऱ्याने पडलेले आंबे गोळा करायचे आणि मग घरी जायचं. पण आत्ता आमच्या घराच्या मागे जो आंबा लावला आहे तो पण आला आहे, पण तो अजून कच्चा आहे आणि सगळेच आंबे कच्चे आहेत सध्या. नाही इथं नाही रेंज, वाटलेलं रेंज आहे तर रेंज नाही आहे. आमचं एक शेत होतं पुढे तिकडे दुसऱ्या गावामध्ये. तिकडे ज्यावेळी शेती व्हायची ना तर मला आठवतं आहे चांगलं की तिकडे उपी यायची, म्हणजे झरे यायचे आणि तो झरा पाण्याचा होता ना इतका थंड आणि शुद्ध पाणी वाटायचं आणि तिकडे खेकडे वगैरे किंवा चढणीचे मासे हे यायचे. त्यावेळी लहान होतो त्यामुळे थोडंसं आश्चर्य वाटायचं. आणि इकडे एक हे शेत आहे, इकडे पण अशा त्या दगडांमध्ये खेकडे वगैरे भेटायचे आणि भारी वाटायचं. हे सर्व आठवते ज्यावेळी मी आत्ता इकडे आलो त्यावेळी त्या सगळ्या आठवणी आहेत ना त्या ताज्या झाल्या. जर त्यावेळी ब्लॉगिंग असतं किंवा माहिती असतं तर ते आज बघून ही माशी आहे ना त्या आईला तर ते आता बघून आणि किती भारी वाटलं असतं. बट ठीक आहे. आणि आता हे आंबे एक 7-8 आंबे भेटलेत, पिकलेले आहेत, काही कच्चे आहेत. आता जाऊन एक आस्वाद घेतो. मला तसं आंब्याचं एवढं काय शौक नाही आहे, म्हणजे बोललात तर मला आवडतसुद्धा नाही. बट ठीक आहे, एखादी चव करतो आता. आणि
ज्यावेळी आम्ही कोकणातली दक्षिण काशी म्हणून ओळखला जाणारा कुणकेश्वर म्हणजेच देवगडमध्ये ज्यावेळी होतो ना, तेव्हा रस्त्याच्या दुतर्फा हे फक्त हापूस आंबे आपण जे बोलतो देवगडचे, ते लागलेले होते. आणि आम्हाला कित्येक वेळा पडलेले आंबेसुद्धा भेटले. आणि त्यांच्या बागा ज्या आहेत ना, त्या जबरदस्त होत्या. म्हणजे एकदम प्रॉपर एक्सप्लोअर करायला भेटलं नाही आंब्याच्या बागा, बट आम्ही बघितल्या. आणि आंबे म्हणजे असे नुसते पडलेले होते रोडवरती, कोणी खाल्लेले कोणी असे. तर आम्ही जाताना 2-3 आंबे भेटले, आम्ही कलेक्ट केल्यानंतर हॉटेलमध्ये जाऊन खाल्लेसुद्धा. छान आहे, त्यांनी वेगळा थोडासा स्वाद जो आहे ना, टेस्ट जी आंब्याची ती वेगळी होते, रसाळ होते. त्या ब्लॉगची सुरुवात देवगडपासून झालेली आणि मुंबईला जाऊन संपणार होते. पण थोडं मध्येच मी माझ्या घरी आलो आणि प्लॅन चेंज केला की एक दिवस स्टे करूया इकडे आणि देन उद्या निघूया. तर हा व्हिडिओ लांब नाही करत आहे, हा व्हिडिओ इथे एंड करतो आहे. आणि परतीचा व्हिडिओ हा तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये बघायला भेटतील. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हा व्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी एन्जॉय करतो आहे आणि आय होप तुम्हीसुद्धा एन्जॉय केला असेल. बाय बाय. Dreamer. Yeah, I've been running and running to keep it 100. It's all that I wanted, but lately I don't get the stomach. The higher the summit, the harder the plummet. They know me all over this planet. I'm just a man and I can't understand it. Proud that I win and I did it myself. Probably wouldn't if I got the